कबूतरखाना बंदी विरोधात जैन मुनी आक्रमक झालेत। जैन मुनी निलेश चंद्र विजय यांनी 1 नोव्हेंबर पासून उपोषणाचा इशारा दिलाय। ते आझाद मैदानामध्ये उपोषणाला बसणार आहेत। न्यायालयाच्या आदेशानंतर मुंबई महानगरपालिकेने कबूतरखाना बंद केला होता। मात्र कबूतरखाने जैन धर्माच्या परंपरेचा भाग आहेत आणि त्यांना बंद करणं म्हणजेच धार्मिक भावनांवर आघात आहे असं म्हणत जैन मुनी आक्रमक झाले। 11 ऑक्टोबर रोजी दादर इथल्या योगी सभागृहामध्ये मृत कबुतरांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी महावीर मिशननं धर्मसभेचं आयोजन केलं होतं। यावेळी जैन मुनी निलेश चंद्र विजय यांनी शांतीदूत पार्टी स्थापन करून पालिका निवडणूक लढणार असल्याचं सांगितलं होतं। तसंच राज्य सरकारनं कबूतरखाना प्रकरणामध्ये तोडगा काढला नाही तर दिवाळीनंतर उपोषण करण्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिला होता। त्यानुसार 1 नोव्हेंबर पासून ते आझाद मैदानामध्ये उपोषणाला बसणार आहेत।